Hello everyone. Last video we have talked about examples of motion. In this video we will discuss about how to describe that motion. Describe the location of an object by specifying a reference point or origin. एखाद्या ऑब्जेक्टचं लोकेशन आपल्याला सांगायचं असेल तर सगळ्यात पहिला आपल्याला एक रेफरन्स पॉइंट किंवा एक ओरिजिन स्पेसिफाय केला पाहिजे. चूज द रेफरन्स पॉइंट्स अकॉर्डिंग टू आवर कन्व्हिनियन्स. तर तो रेफरन्स पॉइंट कसा चूज करायचा? चूज विथ युअर कन्व्हिनियन्स. तुम्हाला सोयीस्कर जसं आहे तसं तुम्ही तो रेफरन्स पॉइंट चूज करू शकता. फॉर एक्झाम्पल, स्कूल इन विलेज इज 2 किलोमीटर नॉर्थ ऑफ रेल्वे स्टेशन. हे एक्झाम्पल मला रेफरन्स पॉइंटनं किंवा ओरिजिननं एक्सप्लेन करायचं आहे. तर ते मी कसं करेन? आपल्याला तर माहित आहे आपण दिशा कशा इंडिकेट करतो. सो दिस इज ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. नॉर्थ ईस्ट, नॉर्थ वेस्ट, साऊथ वेस्ट, साऊथ ईस्ट. सपोज हे रेल्वे स्टेशन आहे आणि मला या रेल्वे स्टेशनचा रेफरन्स ठेवून किंवा हा रेल्वे स्टेशन ओरिजिन ठेवून मला स्कूलचं लोकेशन जे 2 किलोमीटर उत्तर दिशेला आहे, नॉर्थ ऑफ रेल्वे स्टेशन, हे इंडिकेट करायचं आहे. तर ते कसं केलं जाईल? सो दिस इज द स्कूल and this is the railway station and it is 2 kilometer to the north of a railway station. So इथं रेल्वे स्टेशन हा रेफरन्स पॉइंट आहे किंवा ओरिजिन आहे. and about this origin the school is 2 kilometer north. So like this, to describe the motion we need a reference point or origin, and for that we will make use of directions east, west, north and south, or northeast, northwest, southwest or southeast. Thank you.